मुंबईतले रस्ते खड्डे मुक्त असावेत असं प्रत्येक मुंबईकराला वाटतं, पण केवळ मुंबईकराला वाटून उपयोग नाही, महापालिकेतल्या स्वतःच्या मुख्यालयासमोरच पडलेले खड्डेही दिसत नाही, तर उर्वरित मुंबईतल्या खड्ड्यांची काय अवस्था सांगणार? सध्या मुंबईत वाढलेल्या पावसामुळे खड्डे वाढलेले पाहायला मिळत आहेत, पण हे खड्डे बुजवण्यासाठी मनपा काही ठोस प्रयत्न करत असल्याचं पाहायलाही मिळत नाही. मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयापासून अगदी हाकेच्या अंतरावर असणाऱ्या मुख्य रस्त्याची खड्ड्यांमुळे कशी चाळण झालेली आहे हे मी आपल्याला दाखवतोय. आपण जर बघितलं तर आपल्याला पाहायला मिळेल की या रस्त्यावरती कशा पद्धतीने खड्डे पडलेले आहेत. गेल्या 2 ते 3 दिवसापासून मुंबईमध्ये चांगलाच पाऊस होतोय आणि या पावसामुळे पुन्हा एकदा आपल्या रस्त्यावरती खड्डे पडलेले पाहायला मिळतात आहे. आणि याच खड्ड्यांमधून वाहन चालकांना जो आहे तो मार्ग काढावा लागतोय. स्वाभाविक आहे, या सगळ्या खड्ड्यांचा वाहन चालकांना त्रास होतोय. फक्त याच ठिकाणी नाही तर मुंबईतले जे अनेक रस्ते आहेत त्यावरती अशाच पद्धतीची परिस्थिती पाहायला मिळते. विशेष म्हणजे हा रस्ता जो आहे तो मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयाला लागूनच असलेला रस्ता आहे आणि याच रस्त्यावरून महानगरपालिकेचे अनेक अधिकारी असतील, महापौर असतील, ते जात असतात. मात्र त्यांना अशा पद्धतीची परिस्थिती किंवा रस्त्यावरती पडलेले हे खड्डे जे आहेत ते दिसत नाहीत का, अशा पद्धतीचा सवाल जो आहे तो या ठिकाणी उपस्थित होतो आहे. दरवर्षी लाखो रुपये जे आहेत ते रस्त्यांची डागडुजी असेल किंवा रस्त्यांसाठी खर्च केले जातात, मात्र तरीसुद्धा अशाच पद्धतीची परिस्थिती जी आहे ती दरवर्षी उद्भवत असल्यामुळे मुंबईकर जे आहेत ते संताप व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहन आंग्रेसह देवेंद्र कोलटकर, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.